ठीक आहे, सोडा क्लच. हळूहळू क्लच सोडायचं, सोडून द्या पूर्ण. हळूच एक्सलेट करा, कुठंच जात नाही गाडी. एवढी जरी चालली ना तर आपली गाडी व्यवस्थित निघायला लागली. देत राहा हळूच एक्सलेटर, देत राहा एक्सलेटर. व्हेरी नाईस, परफेक्ट. स्माइल. थोडंसं राईट, परफेक्ट. माझ्याकडं. व्हेरी नाईस, मस्त चालवत आहे, काही प्रॉब्लेम नाही. राईटला घ्या, गुड. आता इथं ब्रेकर आलाय ना, थोडंसं एक्सलेटर कमी करून टाकायचं, सगळं होईल आरामात. स्लोली निघाली का गाडी? निघाली ना. हळूच एक्सलेटर द्या, द्या हळूच, देत राहा हळूहळू एक्सलेटर. थोडंसं माझ्याकडं, परफेक्ट. चला एक्सलेटर द्या, राईटला घ्या, थोडंसं राईटला, बस. देत राहा एक्सलेटर. व्हेरी नाईस, मस्त मस्त. आता इथं समोर परत ब्रेकर आला, आपण काय करायचं, इथूनच एक्सलेटर कमी करून टाकायचा, थोडंसं माझ्याकडं. व्हेरी नाईस. थोडंसं राईट घ्या, थोडंसं राईट, बस. लेफ्ट दाबा एक्सलेटर, थोडंसं राईट, राईट घ्या, एक्सलेटर द्या एक्सलेटर थोडंसं. व्हेरी नाईस. चला गुड. तुम्ही गाडीतच बसणार नव्हते आज. किती मस्त गाडी चालवत आहे ना दादा. तुमच्या भीतीने चालवून राहिली मी. थोडंसं राईट. माझ्या भीतीने काय, तुम्हाला मी शिकवायचं माझं काम आहे ना. तुम्ही व्यवस्थित चालवताय, अजून काय पाहिजे? माझ्या मिस्टरांना 8 दिवस तरी मी हातात नव्हतं घेतली. म्हटलं नको. पण ही लर्निंगची गाडी आहे, आपल्याकडे डबल कंट्रोल आहे, काही प्रॉब्लेम नाही. घाबरण्यासारखं काही कारण नाही. थोडंसं माझ्याकडे फिरवा. व्हेरी नाईस, चांगलं चालवता गाडी. थोडंसं राईट घ्या. आता लेफ्टला वळायचं आपल्याला. लेफ्टचा इंडिकेटर द्या, वरती वळवा. हां, माझ्याकडे वळवायला सुरुवात करा. फुल वळवा. इकडे वळवा ना, वळवा ना, वळवा ना, वळवा, काही प्रॉब्लेम नाही. सरळ करा, राईटला वळवा, फटाफट वळवा, वळवा, वळवा. व्हेरी नाईस. माझ्याकडे वळवा, माझ्याकडे वळवा. व्हेरी नाईस. सरळ करा, माझ्याकडे वळवा, माझ्याकडं. राईटला वळवा, राईटला वळवा, राईटला वळवा अजून, बस. माझ्याकडं. व्हेरी नाईस, परफेक्ट. राईटला क्लच पूर्ण दाबा, हलका ब्रेक करा ना, बस. व्हेरी नाईस, मस्त चालवली. स्माइल करा.